नमस्कार मंडळी, आता आपण कृषी प्रदर्शनामध्ये आहे आणि ह्या ठिकाणी एक नवीन चहाची कन्सेप्ट जे आजपर्यंत आपण साखरेचा चहा प्यायचो, तर आता पाहू शकता हा बिन साखरेचा चहा या ठिकाणी पाहायला मिळत आहे आपल्याला. तर आत्ता आम्ही ही बिन साखरेची कॉफी घेतलेली आहे. तुम्हाला मी टेस्ट करून सांगतो कशी लागते. मित्रांनो, आश्चर्य म्हणजे की साखरेसारखेच गोड चव आणि आपल्या आरोग्यासाठी जर चांगलं जर प्यायचं असेल तर नक्कीच मी तर सगळ्या लोकांना सांगा, आपण स्टिवियाचं पान कसं खातो तशा प्रमाणात चव आपल्याला मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना म्हणे आज मी कारण कृषिकमध्ये आहे, ज्यांना ह्याचं पॅकेट घ्यायचं आहे, तुम्हाला मी संपर्क क्रमांक दाखवतो, त्याच्यावर तुम्ही कॉल करून तुमच्यासाठी ह्या बिन साखरेचा चहा पावडर किंवा बिन साखरेची कॉफी पावडर तुम्ही काहीही घेऊ शकता. आणि मला तर नक्कीच आवडलं, तुम्ही पण ट्राय करा.